किसानों को मिल रही आर्थिक सहायता के मुद्दे पर बीजेपी सरकार पर निशाना साधते हुए कांग्रेस नेता विजय वडेट्टीवार ने कहा कि सरकार किसानों की पीड़ा को नजरअंदाज कर रही है, जिससे आत्महत्या की घटनाएं बढ़ रही है। उन्होंने किसानों से अपील की कि वे हताश होकर आत्महत्या का विचार त्यागे और आगामी जिला परिषद व नगर परिषद चुनाव में बदला ले। वडेट्टीवार ने कहा, जो सत्ताधारी उन्हें प्रताड़ित कर रहे हैं उनको वोट न देकर सत्ता से बाहर करे, आत्महत्या न करे बल्कि वोट की ताकत से न्याय पाए। उन्होंने सरकार की नीतियों को किसान विरोधी बताते हुए कर्ज माफी और सहायता योजनाओं में देरी की कड़ी आलोचना की, जो महाराष्ट्र के किसानों को गहरे संकट में धकेल रही है। त्याला कायदा हातात घेणारी भाषा करून उलट शेतकऱ्यावर काही उद्या करणाऱ्यावर गुन्हे आणि त्यांना त्रास होईल। पण मला वाटतं की या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये हमीभावाचा पत्ता नाही आणि मदत आहे ती अत्यंत तोटकी मदत दिली। काही लोकांना मिळाली, काही लोकांना अजून मिळाली नाही। जे फुगवून आकडे सांगितले गेलेत, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा पॅकेज, होदापाड निकला चुवा, मनरेगाचे पैसे त्यात घातलेत, 3 वर्षाचा खर्च त्यामध्ये घातला, हे एकूण जी काही आणि पीक विम्याचे पैसे काय सरकारच्या तिजोरीतून जाणार आहे आणि त्यामध्ये जे काही त्याच्यावर पिकावर रोग येतो त्याचा सुद्धा त्यामध्ये समावेश नाही, फ्लडचा समावेश नाही। मग शेतकऱ्यांना काय मदत मिळणार आहे? आणि हे काही तातूर केलेलं आहे, अजून केंद्राकडे प्रस्ताव गेला नाही, केंद्राचे पैसे आले नाहीत एनडीआरएफचे। पण एक आहे की बच्चू कडूंची भावना ही तीव्र जरी असली तरी शेतकऱ्यांनी मात्र आत्महत्या करू नये आणि आत्महत्या न करता सरकारचा बदला, ज्यांनी तुम्हाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केला आहे त्याचा बदला घेण्यासाठी आपल्याकडे संविधानिक अधिकार आहेत आणि त्याचा वापर करून या सरकारचा बदला घेता येतो। आता जिल्हा परिषदा नगर परिषदांच्या निवडणुका आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदानाचा जो एक शस्त्र दिला आहे तो शस्त्र कुठल्याही तलवारीपेक्षा धारदार आहे आणि त्या शस्त्राचा वापर जर आपण करू शकलो तर सत्ताधाऱ्यांना, शेतकऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या कोणी पण असू दे त्याला त्या शस्त्राच्या धारदार शस्त्र मतदानाचं हेच वटणीवर आणण्यासाठी उपयुक्त ठरेल असं माझं स्पष्ट मत। लोकवाहिनी न्यूज के लिए ब्यूरो रिपोर्ट, नागपुर।